मी बनवलेला चीज केक खाऊन आणि देवाचं नाव घेऊन कोकण बाईक राईड सिरीजला सुरुवात करूया. बाईक्स लोड करायला थोडा वेळ गेला. ऑल सेट टू गो. ओ वेट, दिस इज इम्पॉर्टंट. पहाटे 4 वाजता निघालो रत्नागिरीला. नाईट राईड करत असाल तर एक्स्ट्रा लाईट्स लावायला अजिबात विसरू नका, कारण फॉग इतका होता की थोडा वेळ कॉफी ब्रेक घ्यावाच लागला. फर्स्ट लॉंग राईड होती म्हणून एक्साइटमेंट पीकवर होती. माणगाव मार्गे जाताना दुपारी लंचसाठी चिपळूणला थांबलो. इथून फक्त 2 तासावर होतं रत्नागिरी. रस्त्यात सनसेट बघत पोहोचलो नेवरे गावातील कैरी विश्रांती होमस्टे, जिथे आमचा 2 दिवसाचा मुक्काम होता. असा होता आमचा कोकण बाईक राईडचा डे 1. डे 2 साठी मला फॉलो करून ठेवा.